Hello students, in today's lecture we are going to discuss the TS of anther from the topic reproduction in lower and higher plants. So in this lecture simultaneously we will discuss state board TS of anther as well as from the NCERT the structure of the anther. So here you can observe the figure and that is the TS of anther. ही फिगर आपल्याला अँथरच्या TH ची पाहायला मिळते. So in our previous lecture we have seen what is mean by anther. Anther is a part of the stamen. Stamen is the individual member of the androecium, and when we take the transverse section of the anther, then the structure in that transverse section appear like this. So this is the figure that is TS of the anther. So before that we have to see how this anther form different layers which we have labeled in this figure. So we'll first explain the diagram of this TS of anther. See here, या डायग्राम मध्ये आपल्याला काय काय पाहायचं आहे आधी आपण लेबल्स पाहूया म्हणजे तुम्हाला मला हे एक्सप्लेन करताना इझी जाईल. सो दिस इज द TS ऑफ द anther. याच्यामध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं केअरफुली ऑब्झर्व करा. द आउटर लेयर ऑफ दिस डायग्राम इज कॉल्ड ॲज इपिडर्मिस. इनर टू इपिडर्मिस देर इज अ एंडोथेशियम. इपिडर्मिसच्या आतमध्ये कारण इपिडर्मिसची सिंगल लेयर इथे दाखवलेली आपण. देर इज ओनली वन आउटर लेयर विच इज सिंगल लेयर ऑफ इपिडर्मिस. Inner to epidermis there is an endothecium. Inner to endothecium there are middle layers, and inner to middle layers there is a tapetum, and inside this tapetum the tissue is present that is called as a sporogenous tissue. सगळ्यात बाहेर सिंगल लेयर तुम्हाला डायग्राम मध्ये दिसते. सिंगल लेयर मी प्रत्येक लेयर तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. सो आउटर मोस्ट सिंगल लेयर ऑफ दिस ट्रान्सवर्स सेक्शन ऑफ anther इज कॉल्ड ॲज इपिडर्मिस. त्याला काय म्हणलं जातं इपिडर्मिस. इपिडर्मिसच्या आतमध्ये जी लेयर पाहायला मिळते दॅट इज कॉल्ड ॲज अ एंडोथेसियम. इनसाइड द एंडोथेसियम 1 to 2 layers of middle layers are present, and inside the middle layers there is a tapetum layer is present. तुम्हाला इथं सिंगल कलरची टॅपेटम लेयर पाहायला मिळते का बघा. अँड इनसाइड द टॅपेटम देर इज अ टिश्यू अँड नेम ऑफ दॅट टिश्यू इज कॉल्ड ॲज स्पोरोजेनस टिश्यू. आणि इथं सेंटरला आपण कनेक्टिव्ह असं लेबल केलेलं आहे. कनेक्टिव्ह म्हणजे काय तर आपल्याला माहिती आहे की स्टॅमेनचा 3 महत्त्वाचे पार्ट्स पाहायला मिळतात तुम्हाला. अँथर, कनेक्टिव्ह आणि फिलामेंट. तो कनेक्टिव्हचा पार्ट ट्रान्सवर्स सेक्शनमध्ये तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. हे लेबल एवढं महत्त्वाचं नाही आहे पण महत्त्वाचे लेबल्स कोणकोणते आहेत जी आपण थेरीला डिस्कस करणार आहोत इथं. सो इपिडर्मिस सगळ्यात आउटर मोस्ट लेअर, एंडोथेशियम इनर टू इपिडर्मिस, मिडल लेअर इनर टू एंडोथेशियम, अँड टॅपेटम विच इज द इनर मोस्ट लेअर अँड विच इज इनसाइड दिस मिडल लेअर. आणि टॅपेटम कोणता टिश्यू इन्क्लोज करतो या TS ऑफ antherमध्ये स्पोरोजिनस टिश्यू. डायग्राम तुम्ही केअरफुली ऑब्झर्व केली की तुम्हाला हा सगळा पार्ट व्यवस्थित समजून जाईल. ठीक आहे. आता आपल्याला आठवते का बघा लास्ट लेक्चरला मी तुम्हाला सांगितलं होतं हाऊ देर इज अ डिफरन्शिएशन ऑफ द सेल्स टेक्स प्लेस. डिफरन्शिएशन ऑफ सेल्स म्हणजे काय आपण एक्सप्लेन केलं होतं. इमॅच्युअर antherमध्ये तुम्हाला पहिल्यांदा कोणते सेल्स पाहायला मिळतात पॅरेनकायमॅटस सेल. इमॅच्युअर antherमध्ये कोणते सेल पाहायला मिळतात parenchymatous cell. These parenchymatous cell then converted into which type of cell? Those cells are called as hypodermal cell. Those cells are called as hypodermal cell. These hypodermal cell again converted into another type of cell that is called as archisporial cell. Those cells are called as archisporial cells, and these archisporial cells again gets divided. आता या ज्या आर्किपोरियल सेल पर्यंत आपण पाहिलं होतं हे आर्किस्पोरियल सेल परत काय होतात डिवाइड होतात. कसे त्यात आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पण हा लास्ट लेक्चरचा पार्ट तुम्हाला लक्षात आला. पॅरेनकायमॅटस सेल इमॅच्युअर antherमध्ये असतात. दे गेट्स कन्वर्टेड इनटू मॅच्युअर antherमध्ये कशामध्ये कन्वर्ट होतात हायपोडर्मल सेल. दिस हायपोडर्मल सेल देन गेट्स कन्वर्टेड इनटू आर्किस्पोरियल सेल. सो हियर finally the cells which are present in the anther are archisporial cell.
मी जसं लास्ट लेक्चरला तुम्हाला सांगितलं होतं तसंच या ठिकाणी फक्त तुम्हाला काय करायचे आहेत, नेम लक्षात ठेवायचे आहेत. जसं कशा प्रकारे यांचं डिफरन्शिएशन झालेलं आहे ते आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आता परत पहा, इथं मी ही डायग्रॅम तुमच्या लक्षात आली का बाळांनो? हे डायग्रॅममध्ये तुम्हाला काय सांगायचं आहे, कारण बघा एक महत्त्वाचा पॉईंट लक्षात घ्या. जेवढी डायग्रॅम आपल्याला व्यवस्थित समजेल तेवढा त्याचा थेरीचा पार्ट तुमचा व्यवस्थित क्लिअर होणार आहे. ओके, त्यामुळे तुम्हाला बऱ्याच वेळा नीटला सुद्धा डायग्रॅमॅटिक क्वेश्चन विचारले जातात, CETला सुद्धा डायग्रॅमॅटिक क्वेश्चन विचारले जातात. त्यामुळे डायग्रॅम आणि त्याची लेबल्स हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळे मी या डायग्रॅममध्ये तुम्हाला ह्याचे लेयर्स सांगितलेले आहेत. असा सिक्वेन्स तुम्हाला नीटला CETला सुद्धा लेयरचा विचारला जातो, ते मी परत तुम्हाला या एक्सप्रेशनमध्ये एक्सप्लेन करणार आहे. त्यामुळे परत एकदा पहिल्यांदा सगळ्यांनी डायग्रॅम नीट समजून घेणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला त्या डायग्रॅमवरचे क्वेश्चन्स आणि त्या वेगवेगळ्या लेयर्स जे आहेत त्याच्यावरचे क्वेश्चन नीट समजले जातील, MCQ पॉईंट ऑफ व्ह्यू जे विचारले जातील ते. ठीक आहे, आता पहा मी तुम्हाला इथं आर्किस्पोरियल सेल पण आपण येऊन थांबलेलं आहे की हे आर्किस्पोरियल सेल्स कुठे असतात, दे आर प्रेझेंट इनसाइड दी अँथर. मॅच्युअर अँथरमध्ये तुम्हाला हे आर्किस्पोरियल सेल्स पाहायला मिळतात. नाऊ व्हॉट हॅपन अबाउट दिस आर्किस्पोरियल सेल, म्हणजे हे आर्किस्पोरियल सेल काय तयार करतात ते आता आपल्याला डिस्कस करायचं आहे. त्यामुळे या डायग्रॅमच्या खाली मी या ठिकाणी आर्किस्पोरियल सेल्स गेट डिवायडेड आणि डिव्हिजन झाल्यानंतर कोणकोणते पार्ट तयार होतात हे या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे. थोडंसं खालचं जर तुम्हाला दिसत नसेल तर मी थोडीशी ॲडजस्टमेंट करते. डायग्रॅमच्या खालचा जो पार्ट आहे तो आता आपल्याला पाहायचा आहे, त्यामुळं थोडंसं ॲडजस्टमेंट आपण अशी करूया. थोडंसं आपण ॲडजस्टमेंट या पद्धतीनं केलेलं आहे. ओके, आता पहा नीट दिसतंय तुम्हाला. TS ऑफ अँथरचा पार्ट आहे. तुम्हाला जर स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही आत्ताच, म्हणजे मला पुढचा पार्ट एक्सप्लेन करायला बरं जाईल. ठीक आहे, ओके. नाव आपण स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊन घ्या, कारण घेतला म्हणजे तुम्हाला कसं डायग्रॅम त्याच्या खालचे पॉईंट्स व्यवस्थित लक्षात येतील. आता पहा मला काय एक्सप्लेन करायचं आहे. इथं आता आपण एक्सप्लेन हे करणार आहोत की these archisporial cells which are present in this mature anther, these archisporial cell get divided into again two type of cell. Inner layer is called as a sporogenous cell and outer layer is called as a parietal cell. आर्किस्पोरियल सेल परत डिवाइड होतात आणि डिवाइड झाल्यानंतर ते परत दोन लेयर तयार करतात. आतल्या साईडला जी अँथरची लेयर तयार होते त्याला काय म्हणतो आपण, स्पोरोजिनस सेलची लेयर, आणि बाहेरच्या साईडला अँथरची जी लेयर तयार होते त्याला काय म्हणतो आपण, परायटल सेल. सो दिस परायटल सेल and sporogenous cells are the two cells which are formed by the division of this archisporial cell. आर्किस्पोरियल सेलच्या डिव्हिजनमुळं आपल्याला हे स्पोरोजिनस सेलची लेयर आणि परायटल सेलची लेयर पाहायला मिळते. ठीक आहे, आता आपल्याला इथं काय सांगितलं आहे बघा, ह्या ज्या दोन लेयर मिळतात आपल्याला बाय द डिव्हिजन ऑफ दिस आर्किस्पोरियल सेल, त्यापैकी ही जी स्पोरोजिनस सेलची लेयर आहे जी आतल्या साईडला अँथरच्या तयार होते, दिस स्पोरोजिनस सेल लेटर ऑन फॉर्म दिस स्पोरोजिनस टिश्यू. नंतर ही स्पोरोजिनस लेयर सेल जे आहेत ते काय तयार करतात, एक टिश्यू तयार करतात. अँड द नेम ऑफ दॅट टिश्यू इज स्पोरोजिनस टिश्यू. त्या टिश्यूचं नाव काय आहे, स्पोरोजिनस टिश्यू. हू फॉर्म दिस स्पोरोजिनस टिश्यू, इट इज फॉर्म बाय दी स्पोरोजिनस cells. And who form the sporogenous cell? Sporogenous cells are formed by the archisporial cell. मग हे नाव तुम्हाला आता आपण रिवाइज केलं की नाही, स्पोरोजिनस टिश्यू. पहा बरं या ठिकाणी या डायग्रॅममध्ये तुम्हाला या इथं नाव लेबल केलेलं आहे आपण स्पोरोजिनस टिश्यू. काय लेबल केलेलं नाव, स्पोरोजिनस टिश्यू. तर हा जो काही स्पोरोजिनस टिश्यू आहे हा कोण तयार करते, इट इज फॉर्म बाय द स्पोरोजिनस सेल अँड स्पोरोजिनस सेल्स आर फॉर्म बाय दिस आर्किस्पोरियल सेल. ओके, नेक्स्ट पॉईंट. इनर लेयर स्पोरोजिनस सेल तयार करते. स्पोरोजिनस सेल काय तयार करतो, स्पोरोजिनस टिश्यू तयार करतो. इथं पण आपण सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता याच पॉईंटमध्ये मी पुढे काय कंटिन्यू करते बघा परत एकदा आपली लिंक कशी लागली पाहिजे. इथं पण तुम्हाला लक्षात आलं आर्किस्पोरियल सेल्स कसे तयार होतात. मग आपण काय बघितलं, आर्किस्पोरियल सेल्स डिवाइड होतात दोन पार्टमध्ये. इनर आतल्या साईडला अँथरच्या जी सेलची लेयर तयार होते त्याला आपण म्हणतोय स्पोरोजिनस सेल लेयर. अँथरच्या बाहेरच्या साईडला जी सेल लेयर तयार होते त्याला आपण काय म्हणतोय, परायटल सेल लेयर. परत एकदा तुम्हाला जर व्यवस्थित समजायचं असेल तर मी या ठिकाणी एक डायग्रॅम ड्रॉ करते ज्याच्यामुळं तुम्हाला परायटल सेल लेयर आणि
आर्किस्पोरियलची स्पोरोजिनस सेल लेअर समजायला सोपं जाईल. ठीक आहे, बघा आता मी या ठिकाणी एक रफ डायग्राम काढते, हे समजून घ्या तुम्ही. इट इज अ स्ट्रक्चर ऑफ अँथर. आपण काय म्हणतोय, हे जे आर्किस्पोरियल सेल आहेत, हे आर्किस्पोरियल सेल डिव्हाइड झाले की त्या ठिकाणी 2 सेल्सचे टाईप तयार होतात, बरोबर आहे का. मग आउटर जी लेअर तयार होते सेलची, आर्किस्पोरियल सेल डिवाइड झाले आणि या ठिकाणी हे आपण स्ट्रक्चर दाखवतोय अँथरचं. अँथरमध्ये आपल्याला काय सांगायचं आहे, बाहेरची जी लेअर तयार होते आर्किस्पोरियल सेलच्या डिव्हिजननं, बरोबर आहे, त्या लेअरला आपण काय म्हणतोय, परायटल लेअर. त्याला काय म्हणतो आपण, सेल म्हणूया आपण, परायटल सेल किंवा परायटल लेअर. आणि आतल्या साईडला जे सेल्स डिवाइड होतात आर्किस्पोरियलचे आणि जे स्ट्रक्चर तयार करतात त्याला आपण काय म्हणलेलं आहे, स्पोरोजिनस सेल. त्याला काय म्हणलेलं आहे आपण, स्पोरोजिनस सेल. समजते तुम्हाला डायग्रामवरनं. आर्किस्पोरियल सेल डिवाइड होतात आणि बाहेरची लेअर अँथरची तयार करतात, त्याला म्हणतो आपण परायटल सेल. आणि आतमध्ये जे सेल तयार करतात अँथरमध्ये त्याला काय म्हणतो आपण, स्पोरोजिनस सेल, बरोबर आहे. आता आपण काय सांगतोय बघा, हे स्पोरोजिनस सेल जे आहेत, जे सेंटरला आहेत, हे स्पोरोजिनस सेल एक टिश्यू तयार करतात आणि नेम ऑफ दॅट टिश्यू इज स्पोरोजिनस टिश्यू. तर टिश्यूचं नाव काय पहा, स्पोरोजिनस सेलपासून तयार झालेल्या, दॅट इज कॉल्ड ॲज अ स्पोरोजिनस टिश्यू. आणि मी काय सांगितलं तुम्हाला, हा स्पोरोजिनस टिश्यू तुम्हाला या टीएस ऑफ अँथरमध्ये पाहायला मिळतोय का बघा, इथं आपण लेबल केलेलं आहे स्पोरोजिनस टिश्यू. मग मला सांगायचं आहे, हा स्पोरोजिनस टिश्यू जो या ठिकाणी तुम्हाला सेंटरला पाहायला मिळतो, हा स्पोरोजिनस टिश्यू कुणापासून तयार झालेला आहे, स्पोरोजिनस सेलपासून. आणि स्पोरोजिनस सेलला कुणी तयार केलेलं आहे, आर्किस्पोरियल सेलने तयार केलेलं आहे. ओके, नाव आता हा झाला एक पॉईंट. आता आपण परत या स्पोरोजिनस टिश्यूवर कॉन्सन्ट्रेट करणार आहोत, याच्यावर तुम्ही फोकस करा. कारण आता तुम्हाला एवढं तर लक्षात आलं की स्पोरोजिनस टिश्यू कोण तयार करतं, स्पोरोजिनस टिश्यू तुम्हाला टीएस ऑफ अँथरमध्ये कुठं लोकेशन त्याचं पाहायला मिळतं. आता एक महत्त्वाचा पॉईंट मी इथं सांगणार आहे, नीट लक्ष द्या. तर आपल्याला काय सांगायचं आहे बघा, आता स्पोरोजिनस टिश्यू कशानं तयार झालेलं आहे, सेलनं. कोणत्या सेलनं, स्पोरोजिनस सेलनं. सो हिअर वन स्टेटमेंट इज इम्पॉर्टंट दॅट आय एम गोइंग टू डिस्कस हिअर, दॅट इज ईच सेल ऑफ स्पोरोजिनस टिश्यू. काय सांगते बघा मी, ईच सेल ऑफ स्पोरोजिनस टिश्यू इज कॅपेबल ऑफ फॉर्मेशन ऑफ मायक्रोस्पोर टेट्रॅड. आपण काय म्हणतोय, या स्पोरोजिनस टिश्यूमधला प्रत्येक सेलमध्ये कोणती कॅपॅसिटी आहे, मायक्रोस्पोर टेट्रॅड तयार करण्याची, बरोबर आहे का. त्यामुळं या ठिकाणी स्पोरोजिनस टिश्यूच्या खाली मी एक पॉईंट लिहिते बघा, तो काय असणार आहे, ईच सेल ऑफ स्पोरोजिनस टिश्यू, ईच सेल ऑफ स्पोरोजिनस टिश्यू इज कॅपेबल ऑफ फॉर्मिंग मायक्रोस्पोर टेट्रॅड. ह्याला काय म्हणतो आपण, अंडरलाईन करते बघा मी त्याला, मायक्रोस्पोर टेट्रॅड. म्हणजे या स्पोरोजिनस टिश्यूमधला प्रत्येक सेल डिवाइड होतो आणि डिवाइड झाल्यानंतर तो काय तयार करतो, मायक्रोस्पोर टेट्रॅड. सो व्हॉट इज मीन बाय मायक्रोस्पोर टेट्रॅड. टेट्रॅड म्हणजे 4 आणि मायक्रोस्पोर म्हणजे काय, दी स्ट्रक्चर विच इज प्रेझेंट इन दिस अँथर. अँथरमध्ये जे स्ट्रक्चर तयार होते त्याला आपण काय म्हणतो, मायक्रोस्पोर. लास्ट लेक्चरला मी तुम्हाला सांगितलं होतं की अँथरमध्ये काय तयार होतं, पोलन ग्रेन्स. आणि पोलन ग्रेन्सलाच काय म्हणलं जातं अर्ली स्टेजमध्ये, मायक्रोस्पोर. काय म्हणलं जातं, मायक्रोस्पोर. पण आता मी तुम्हाला एक्सप्लेन करते की स्टेट बोर्डमध्ये असं काही म्हणलेलं नाही की आधी म्हणलं जातं नंतर म्हणलं जातं. स्टेट बोर्डमध्ये तुम्हाला एकच सांगलेलं आहे की मायक्रोस्पोर म्हणजेच पोलन ग्रेन. त्यांनी पोलन ग्रेनचं दुसरं नाव काय सांगलेलं आहे, मायक्रोस्पोर. आणि पोलन ग्रेन किंवा मायक्रोस्पोर कुठं तयार होतात, दे आर फॉर्म इन द अँथर, बरोबर आहे. ते कुठे तयार होतात, अँथरमध्ये तयार होतात. मग ज्यावेळी 4 मायक्रोस्पोर बघा, ज्यावेळी 4 मायक्रोस्पोर एकत्र तयार होतात आणि त्यांचा बंच बनतो, ग्रुप बनतो, दॅट ग्रुप ऑफ द 4 मायक्रोस्पोर इज कॉल्ड ॲज मायक्रोस्पोर टेट्रॅड. याचा अर्थ स्पोरोजिनस टिश्यूमधला प्रत्येक सेल काय तयार करतो, मायक्रोस्पोर तयार करतो किंवा पोलन ग्रेन तयार करतो. आणि तयार झालेले मायक्रोस्पोर किंवा पोलन ग्रेन 4च्या ग्रुपमध्ये आपल्याला एकत्र आलेले पाहायला मिळतात. दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज मायक्रोस्पोर टेट्रॅड. समजलं का तुम्हाला, व्हॉट इज मीन बाय मायक्रोस्पोर टेट्रॅड. देअर इज अ 4 मायक्रोस्पोर. These are microspore which is also called as
pollen grain. So it is very important that you have to remember at a time two names of this spore, microspore, or it is also called as pollen grain. There is a 4 pollen grains are formed at a time from single cell of sporogenous tissue, and these 4 pollen grains are grouped together, and this group of 4 pollen grains are called as microspore tetrad. म्हणून आपण या ठिकाणी सांगितलेले आहे each cell of sporogenous tissue is capable of forming microspore tetrad. ठीक आहे, हा झाला एक पॉईंट या ठिकाणी. ओके, सो हिअर same point we will continue again. Archisporial cell divide into inner sporogenous cell. Sporogenous cells are formed sporogenous tissue, and each cell of this sporogenous tissue is capable of forming microspore tetrad. Clear? Now we'll see the next part of this cell layer which is formed from this archisporial cell. Archisporial cell न inner साईडला काय तयार केलेलं आहे, स्पोरोजेनस टिश्यू तयार केलेलं आहे, स्पोरोजेनस सेल्स तयार केलेले आहेत. पण आउटर साईडला आर्किस्पोरियलनं काय तयार केलेलं आहे, परायटल सेल. So here in this figure we have seen that on the outer side of this anther parietal cells are formed which are produced by this archisporial cell. This parietal cell, बघा, this parietal cell divides mitotically. हे parietal cell मध्ये परत डिव्हिजन आपल्याला पाहायला मिळते, and this parietal cell form the anther wall. parietal cell जे आउटर साईडला अँथरच्या तयार झालेले आहेत आर्किस्पोरियल सेल पासून, हे parietal cell परत डिवाइड होतात, आणि डिव्हिजन झाली parietal सेलची की ते काय तयार करतात, अँथरचा वॉल तयार करतात. म्हणजे अँथरचं लेयर्स तयार करतात. अँथरच्या भोवतीच्या लेयर्स असतात, त्याला आपण म्हणतो वॉल. सो अँथरच्या बाहेरच्या लेयर्स किंवा वॉल तयार करण्याचं काम कोण करतंय, परायटल सेल. मग कोणकोणत्या अँथरच्या लेयर्स आपल्याला पाहायला मिळतात, तर या ठिकाणी आपण त्या लिहिलेल्या आहेत, जे आत्ताच मी डायग्राममध्ये तुम्हाला एक्सप्लेन केला. हा सिक्वेन्स आणि हा सिक्वेन्स तुम्ही मॅच करून बघा, तुम्हाला सेम पाहायला मिळतो. सगळ्यात बाहेरची लेयर असते, दॅट इज कॉल्ड ॲज इपिडर्मिस, inner to epidermis, endothelium, inner to endothelium, middle layer, and inner to middle layer there is a tapetum. So important question, NEET point of view, CET point of view जर तुम्हाला विचारला काय, तर arrange the different layers of the anther from outside to inside, तर आपल्याला या ठिकाणी इपिडर्मिस, एंडोथेशियम, मिडल लेअर आणि टॅपेटम असं पाहायला मिळेल. आणि फ्रॉम इनर टू आउटर म्हणलं तर टॅपेटम, मिडल लेअर, एंडोथेशियम आणि इपिडर्मिस अशा लेयर्स पाहायला मिळतात. ठीक आहे, सो धिस इज द इम्पॉर्टंट पार्ट ऑफ धिस टॉपिक. ह्या टॉपिकमधला हा महत्त्वाचा पार्ट आपण एक्सप्लेन केला. आता आपण एक एक लाईनमध्ये स्टेट बोर्डला जे दिलेलं आहे ते आपण ह्या वॉल लेअरबद्दल एक्सप्लेन करणार आहे. एपिडर्मिस, एंडोथेशियम, मिडल लेअर आणि टॅपेटम. ठीक आहे, एवढा पार्ट तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला. अजून एकदा मी परत सांगते, हवा असेल तर याचा स्क्रीनशॉट घ्या, कारण त्या ठिकाणी मी एक एक्स्ट्रा पॉईंट तुम्हाला सांगितलेलं आहे. हाऊ आर्किस्पोरियल सेल डिवाइड, ती रफ डायग्राम आहे, पण त्याच्या खाली जी वाक्य दिलेले आपण, ई सेल ऑफ स्पोरोजेनस टिश्यू इज कॅपेबल ऑफ फॉर्मिंग मायक्रोस्पोर टेट्रॅड, दिस लाईन इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर हे झालं कशाबद्दल, दिस इज अबाउट दी wall layer which are 4 in 1, and we have seen their sequence from outer to inner or inner to outer. Now we'll explain each layer separately. आता आपण प्रत्येक लेअर यातली काय करणार आहोत, सेपरेटली एक्सप्लेन करणार आहोत. कशी, तर आपण सगळ्यात बाहेरची लेअर डिस्कस करतोय, इट इज इपिडर्मिस. ओके, सगळ्यात बाहेरची लेअर काय आहे, इपिडर्मिस. मग अशी मी सांगितलं होतं तुम्हाला, इफ यू ऑब्झर्व इट केअरफुली, तर तुम्हाला इपिडर्मिस कशी पाहायला मिळते, आउटर मोस्ट सिंगल लेअर पाहायला मिळते, विच इज मेड अप ऑफ फ्लॅट सेल, टॅब्युलर किंवा फ्लॅट सेलनं तयार झालेली पाहायला मिळते. सो इपिडर्मिस म्हणजे काय, सिंगल आउटर मोस्ट लेअर, इट इज सिंगल आउटर मोस्ट लेअर मेड अप ऑफ फ्लॅटन सेल्स. फ्लॅट सेलनं ही तयार झालेली आहे किंवा टॅब्युलर सेलनं आपल्याला तयार झालेली पाहायला मिळते. आउटर मोस्ट इपिडर्मिस आहे म्हणजे त्याचं फंक्शन काय असणार, इट गिव्स प्रोटेक्शन टू द अँथर. सगळ्यात बाहेरची लेअर आहे इपिडर्मिस. जसं ॲनाटॉमीमध्ये पण आपण इपिडर्मिसचं फंक्शन बघितलं होतं, इट गिव्स प्रोटेक्शन टू इनर पार्ट ऑफ द प्लांट. लाईक दॅट हिअर ऑल्सो दिस इपिडर्मिस गिव्स प्रोटेक्शन टू दी इनर पार्ट ऑफ दिस अँथर. ओके, सो याचं फंक्शन सुद्धा आपल्याला सांगता येईल. काय सांगता येईल, इट गिव्स प्रोटेक्शन. कुणाला प्रोटेक्शन देतं, टू दी इनर लेअर ऑफ अँथर. गिव्स प्रोटेक्शन टू इनर पार्ट ऑफ अँथर म्हणलं तरी चालेल.
inner part of anther. Now next layer of this anther is endothecium. इनर लेअर आपल्याला काय पाहायला मिळते? एंडोथेशियम. आता एंडोथेशियम लेअर आपण मगाशी सांगितलेलं आहे, इट इज क्लोज टू द इपिडर्मिस. इपिडर्मिसच्या आतमध्ये एंडोथेशियम लेअर पाहायला मिळते. एंडोथेशियम लेअरमध्ये पण काय सांगायचं, रॅडियली गोलाकार असे इलॉंगेटेड सेल्स पाहायला मिळतात आणि फायबरस थिकनिंग पाहायला मिळतं. ईच सेल ऑफ दिस एंडोथेशियम हॅज फायबर लाईक स्ट्रक्चर. धाग्यासारखं स्ट्रक्चर तुम्हाला त्या सेलमध्ये पाहायला मिळते एंडोथेशियमच्या, म्हणून त्याला माहिती फायबरस थिकनिंग. त्यामुळे इथं तुम्ही एंडोथेशियम बघू शकता. इनर टू इपिडर्मिस पाहायला मिळते, मेड अप ऑफ रॅडियली इलॉंगेटेड सेल. राऊंड असे गोलाकार इलॉंगेटेड सेलनं तयार झाले असते आणि इट हॅज फायबरस थिकनिंग. सो एंडोथेशियममध्ये काय सांगायचं आपल्याला, इट इज हॅविंग रॅडियली इलॉंगेटेड सेल. रॅडियली इलॉंगेटेड म्हणजे मी काय सांगितलं, गोलाकार अरेंजमेंट त्या सेलची असते. रॅडियली इलॉंगेटेड सेल्स अँड हॅविंग फायबरस थिकनिंग. ह्याच्यामध्ये काय पाहायला मिळतं आपल्याला, फायबरस थिकनिंग. फायबरचं थिकनिंग तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतं. स्पेसिफिक असं फंक्शन एंडोथेशियमचं तुम्हाला स्टेट बोर्डला दिलेलं नाही आहे, पण एंडोथेशियम असं मानलं जातं स्टेट बोर्डच्या सिलेबसनुसार की एंडोथेशियमचं फायबरस थिकनिंग कशासाठी इम्पॉर्टंट आहे, अँथरला ओपन करण्यासाठी. ओपन होतो अँथर, त्याला अजून एक सायंटिफिक वर्ड आहे, डेहिसन्स ऑफ अँथर. पण आपल्याला टेक्स्टबुकमध्ये फक्त एवढं सांगितलेलं आहे, त्यामुळे आपण हे जास्त डीपमध्ये डिस्कस न करता NCERTचं डीपमध्ये आपण एंडोथेशियम डिस्कस करणार आहोत. त्यामुळे स्टेट बोर्डला तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, रॅडियली म्हणजे अशी गोलाकार इलॉंगेटेड सेल्स तुम्हाला या एंडोथेशियममध्ये पाहायला मिळतात. एंडोथेशियममध्ये अजून काय पाहायला मिळतं, सेलमध्ये फायबरस थिकनिंग पाहायला मिळतं. एवढंच आपण या ठिकाणी एंडोथेशियमबद्दल लक्षात ठेवूया. ठीक आहे. त्यानंतर इनर टू एंडोथेशियम थर्ड लेअर आपल्याला पाहायला मिळते, दॅट इज कॉल्ड ॲज मिडल लेयर्स. त्याला काय म्हणलेलं आहे आपण, मिडल लेयर्स. आणि ह्या मिडल लेयरचं संख्या किती असते, नंबर 1 to 2 लेअर. एक किंवा 2 लेअरचं स्ट्रक्चर तुम्हाला मिडल लेअरचं पाहायला मिळतं, विच इज इनर टू दिस एंडोथेशियम. बट वन इम्पॉर्टंट थिंग इज दॅट दिस मिडल लेअर सेल डिसइंटिग्रेट वेन अँथर गेट मॅच्युअर. अँथर जेव्हा मॅच्युअर होतो तेव्हा मिडल लेयर्स काय होतात, तर नष्ट होतात, डिसइंटिग्रेट होतात. सो ह्याच्यामध्ये महत्त्वाचं काय सांगायचं आहे, दे डिसइंटिग्रेट, निघून जातात. दे डिसइंटिग्रेट वेन अँथर बिकम मॅच्युअर किंवा वेन अँथर गेट मॅच्युअर. आणि शेवटची लेअर चौथी आपल्याला सांगायची आहे, काय नाव आहे त्याचं, टॅपेटम. बघा बरं डायग्राममध्ये तुम्ही टॅपेटम सगळ्यात तुम्हाला इनरमोस्ट पाहायला मिळते. कुणाला क्लोज असते ती, टॅपेटमच्या आतमध्ये कोणता टिश्यू त्यानं टॅपेटमनं क्लोज केलेला आहे, इथं आपण लेबल केलेलं आहे स्पोरोजिनस टिश्यू. बरोबर आहे. सो टॅपेटम इज द इनरमोस्ट लेअर ऑफ द अँथर वॉल or anther. It encloses the tissue, sporogenous tissue. And what is the function of tapetum? Tapetum provide the nourishment or nutrient टू द पोलन ग्रेन. आता तुम्ही म्हणा पोलन ग्रेन म्हणजे काय, तर एक समजून घ्या, या स्पोरोजिनस टिश्यूमध्ये आत्ताच आपण इथं एक्सप्लेन केलं होतं मागाशी की स्पोरोजिनस टिश्यूमधला प्रत्येक सेल काय तयार करतोय, मायक्रोस्पोरचा टेट्राइड तयार करतोय. याचाच अर्थ स्पोरोजिनस टिश्यूमध्ये तुम्हाला पोलन ग्रेन किंवा मायक्रोस्पोर तयार झालेले पाहायला मिळतात. आणि या पोलन ग्रेनला किंवा मायक्रोस्पोरला न्यूट्रिशन प्रोव्हाइड करण्याचं काम कोण करतो, टॅपेटम. सो टॅपेटमबद्दल आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे, इट इज द इनर मोस्ट. व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन तुम्हाला विचारला जातो, विच इज द इनर मोस्ट लेअर ऑफ अँथर. तर आन्सर्स काय सांगायचं, टॅपेटम. सो इट इज द इनर मोस्ट लेअर. आणि काय सांगायचं आहे, इट प्रोव्हाइड न्यूट्रिशन. ती काय प्रोव्हाइड करते, न्यूट्रिशन प्रोव्हाइड करते टू पोलन ग्रेन. इट प्रोव्हाइड न्यूट्रिशन टू पोलन ग्रेन. पोलन ग्रेनचं दुसरं नाव आपण काय सांगितलेलं आहे, मायक्रोस्पोर. त्याला आपण काय म्हणलेलं आहे, मायक्रोस्पोर. त्यामुळे तुम्ही दोन्ही नावं सायमल्टेनियस लक्षात ठेवा. टॅपेटम न्यूट्रिशन प्रोव्हाइड करतं पोलन ग्रेनला, ॲज वेल ॲज कोणाला न्यूट्रिशन प्रोव्हाइड करतं, मायक्रोस्पोरला. बरोबर आहे. आता बघा यामध्ये आपण हे 4 पॉईंट्स एक्सप्लेन केलेले आहेत. स्टेट बोर्डला तुम्हाला TS ऑफ अँथर हा एवढाच एक्सप्लेन करायचा आहे. यू हॅव टू ड्रॉ फर्स्ट डायग्रॅम,
डायग्रॅम नंतर तुम्हाला आर्किस्पोरियल सेलचे डिव्हिजन सांगायचे आहे आणि मग अँथर वॉल हे जे तयार करतात परायटल सेल त्या प्रत्येक अँथर वॉलचं स्ट्रक्चर आपल्याला एक्सप्लेन करायचं आहे. याचा पण तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की कोणकोणत्या लेयर्स अँथरमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, पटकन आटपा. आता आपल्याला काय करायचं आहे बघा. आता मला तुम्हाला थोडंसं याच्याशी रिलेटेड NCERTचा पार्ट एक्सप्लेन करायचा आहे. कारण जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की NCERTमध्ये काही असेक्शुअल रिप्रोडक्शन वगैरे दिलेलं नाही आहे. NCERT स्टार्ट कुठून करते, टॉपिकचं नावच आहे सेक्शुअल रिप्रोडक्शन इन फ्लावरिंग प्लांट. मग NCERTमध्ये तुम्हाला काय वेगळं वाचायला मिळणार आहे आणि ॲट ए टाईम नीट करणार आहे नाही, NCERTमधला काय पॉईंट लक्षात घ्यायचा आहे तो आता आपण समजून घेऊया. सो या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. मी तुम्हाला जो पार्ट आता एक्सप्लेन करणार आहे इट इज फ्रॉम द NCERT. हे आत्तापर्यंत जे आपण सगळं एक्सप्लेन केलं इट इज फ्रॉम द स्टेट बोर्ड. ठीक आहे, सो इथं तुमच्या लक्षात येण्यासाठी मी इथं थोडंसं याला बॉक्स करते ज्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल की मी आता तुम्हाला हे NCERT डिस्कस करते विच इज इम्पॉर्टंट फॉर नीट पॉईंट ऑफ व्ह्यू. अगदी सुरुवातीपासून तुम्हाला सांगायचं झालं जर मी NCERTचं बुक ओपन केलं की NCERTमध्ये सेकंड चॅप्टर दिलेलं आहे. चॅप्टरचं नाव काय असणार आहे, सेक्शुअल रिप्रोडक्शन इन फ्लावरिंग प्लांट. बघा इथून सुरुवात करते मी, सेक्शुअल रिप्रोडक्शन इन फ्लावरिंग प्लांट्स. ओके, हे आपल्या टॉपिकचं नाव असणार आहे NCERTचं. तुम्हाला याच्यामध्ये पहिल्या 2 पॅरेग्राफमध्ये किंवा पहिल्या एका सिंगल पॅरेग्राफमध्ये काय दिलेलं आहे, इंट्रोडक्शन दिलेलं आहे. कशाची, फ्लावरची. सो फ्लावर इज अ व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट ऑफ द प्लांट फॉर सेक्शुअल रिप्रोडक्शन. धिस फ्लावर हॅज अ ॲस्थेटिक व्हॅल्यू, सोशल व्हॅल्यू, इट हॅज अ कल्चरल व्हॅल्यू, इट हॅज अ रिलिजियस व्हॅल्यू. याचा अर्थ काय, जनरल इन्फॉर्मेशन आहे. म्हणजे फ्लावरला ॲस्थेटिक म्हणजे सौंदर्याची व्हॅल्यू आहे, रिलिजियस म्हणजे धार्मिक कार्यक्रमामध्ये सुद्धा आपण फ्लावर्सचा यूज करतो. त्यानंतर कल्चरल ॲक्टिव्हिटीमध्ये सुद्धा आपल्याला फ्लावरचा यूज पाहायला मिळतो. इट हॅज इम्पॉर्टन्स ॲज अ ऑर्नामेंटल, शोभेचं झाड म्हणून सुद्धा आपण फुलांचा वापर करू शकतो. म्हणजे हे जे काही फ्लावर आहे या फ्लावरबद्दल तुम्हाला सुरुवातीला त्यांनी एका पेजमध्ये एका पॅरेग्राफमध्ये इंट्रोडक्शन दिलेले आहे की फ्लावरची ॲस्थेटिक म्हणजे सौंदर्याची, ऑर्नामेंटल म्हणजे शोभेची, त्यानंतर त्यांनी काय सांगितलेलं आहे आपल्याला, ऑर्नामेंटल, अस्थेटिक, कल्चरल व्हॅल्यू, रिलिजियस म्हणजे धार्मिक व्हॅल्यू सगळी सांगितलेली आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे कुठल्याही धार्मिक कार्यक्रमामध्ये, कोणत्याही कल्चरल ॲक्टिव्हिटीमध्ये, इवन आपण काय म्हणतो शोभेसाठी किंवा त्याचं सौंदर्य आपल्या कुठल्या तरी एखाद्या पॉईंटचा वाढवण्यासाठी आपण फुलांचा वापर करतो, वेगवेगळ्या टाईपची फुलं यूज करतो. हे सगळं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. हे झालं आपल्यासाठी. पण स्वतः प्लांटसाठी काय पाहायला मिळतं, दे ऑल्सो रिक्वायर दिस फ्लावर फॉर देअर सेक्शुअल रिप्रोडक्शन. NCERTमध्ये अजून एक त्यामध्ये तुम्हाला पॉईंट सांगलेला आहे की NCERTमध्ये हे सांगलेलं आहे की प्लांटमध्ये जो ग्रुप आहे टिश्यूचा की जे फ्लावर तयार करतं त्या टिश्यूच्या ग्रुपला काय म्हणलं तर फ्लावर प्रायमॉडियम. बघा हे सगळं तुम्ही नीट माझं ऐकायचं आहे लेक्चर आणि NCERTमधलं रीडिंग करायचं आहे. बघा काय सांगलेलं आपल्याला, फ्लावरमध्ये काय पाहायला मिळतं, फ्लावर प्रायमॉडियम असा एक टिश्यूचा ग्रुप पाहायला मिळतो विच फॉर्म दी फ्लावर. आणि हे नंतर काय तयार करतात तर फ्लावरचं स्ट्रक्चर तयार करतात. हे जे फ्लावर तयार होतं ह्याच्यावर हार्मोनल कंट्रोलसुद्धा पाहायला मिळतं. कारण बघा NCERTमध्ये दिलेलं नाही पण तुमच्या माहितीसाठी सांगते, फ्लोरिजेन नावाचं एक हार्मोन आहे. हे हार्मोन जर प्लांटमध्ये तयार झालं तर प्लांटमध्ये आपल्याला फ्लावर्स आलेले पाहायला मिळतात. सो हार्मोनल कंट्रोल म्हणजे काय, अंडर द कंट्रोल ऑफ दिस फ्लोरिजेन हार्मोन देयर इज अ फ्लावरिंग टेक्स प्लेस इन द प्लांट. सो हा सगळा पहिला तुम्हाला इंट्रोडक्शनचा पार्ट सांगलेला आहे. अजून त्यांनी सेकंड पॉईंटमध्ये फ्लावर ॲज अ फॅसिनेटिंग ऑर्गन असं म्हणलेलं आहे. बघा नीट ऐका, सेकंड पॉईंट काय सांगलेलं आहे, फ्लावर ॲज अ फॅसिनेटिंग ऑर्गन. ठीक आहे, इथून पहिला पॉईंट स्टार्ट झाला NCERTमध्ये. त्याआधी काय सांगलेलं आहे, फ्लावरची इम्पॉर्टन्स तुम्हाला जनरल सांगलेले आहेत. ते कधीही तुम्हाला नीटला विचारले जात नाहीत पण ते जस्ट इंट्रोडक्शन आहे. फ्लावरबद्दल आपल्याला इन्फॉर्मेशन आहे जी आपल्या सगळ्यांना माहीत आहे. नंतर फ्लावर ॲज अ फॅसिनेटिंग ऑर्गन असा एक पॉईंट तुम्हाला NCERTमध्ये फर्स्ट पाहायला मिळतो. आणि याच्या अंडर NCERTमध्ये काय सांगलेलं आहे बघा, याच्या अंडर आपल्याला सांगलेलं आहे की फ्लावर
लवसाठी परत 2 पॉईंट इंट्रोडक्शनचेच घातलेले आहेत. अफेक्शन, त्यानंतर दुःख म्हणतो आपण, दुःखामध्ये वगैरे पण आपल्याला काय पाहायला मिळतं तर फ्लावरचा यूज केलेला पाहायला मिळतो. एखाद्या व्यक्तीचा डेथ झाला तरी आपण त्या ठिकाणी फ्लावरचा गुच्छ किंवा आपण हार घेऊन त्या ठिकाणी जात असतो. याचा अर्थ लवमध्ये, अफेक्शनमध्ये म्हणजे चांगल्या गोष्टीमध्ये आणि सॅड गोष्टीमध्ये पण आपल्याला काय पाहायला मिळतं, ग्रीपमध्ये वगैरे आपण ह्या फ्लावरचा यूज करतो. GRIEF असं तुम्हाला एक दिलेला आहे वर्ड. आणि फार तर काय करायचं तुम्हाला मी सांगते. 1-2 पॉईंट जर तुम्हाला त्याची स्पेलिंग नाही समजले अर्थ त्याचा, गुगलवर तुम्ही सर्च केला तर लगेच त्याचे अर्थ समजतील. सगळं इंट्रोडक्टिव्ह पार्ट आहे, पण आपण कुठलाही त्याचं मिनिंग न समजता पुढं जायचं नाही. त्यामुळे अवघड जे शब्द आहेत त्याचं तुम्ही मिनिंग बघू शकता. ठीक आहे. आता ॲक्च्युली पॉईंटला आपण सुरुवात करतोय. बघा, पहिला पॉईंट NCERTमध्ये काय दिलेला आहे, फ्लावर ॲज अ फॅसिनेटिंग ऑर्गन. त्याच्यामध्ये परत त्यांनी फ्लावरचे सगळे इम्पॉर्टन्स सांगितलेले आहेत. फ्लावरवर हार्मोनल कंट्रोल असते, मॉर्फोलॉजिकली स्ट्रक्चरसुद्धा फ्लावरचं आपल्याला कंट्रोल केलेलं पाहायला मिळतं. पण त्याने पुढचा एक पॉईंट आपल्याला सांगितलेला आहे आणि तो पॉईंट कोणता आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला एक्सप्लेन केलेलं आहे की स्टॅमेनचं स्ट्रक्चर आणि त्यामध्ये मायक्रोस्पोरेंजियम वगैरे असं तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघा, थोडंसं आता मला तुम्हाला कंपॅरिझन करून हे 2 पॉईंट सांगायचे आहेत. कसे पहा, आता बघा NCERTमध्ये त्यांनी जे पॉईंट सांगितले TS ऑफ अँथरबद्दल जे कॉमन आहेत ते आपण एक्सप्लेन नाही करणार आहे. NCERTमध्ये पण हे सांगितलेलं आहे की डायथिकस अँथर आहे. ईच अँथर लोबमध्ये तुम्हाला 2 काय पाहायला मिळतात, पोलन सॅक पाहायला मिळतात. पोलन सॅकला दुसरं नाव काय आहे, मायक्रोस्पोरेंजियम. आता तुम्ही एक सगळ्यांनी करेक्शन करा. या ठिकाणी मी स्पोरोजिनस टिश्यू दिले की नाही, मग ह्या स्पोरोजिनस टिश्यू दिलेलं आहे, ह्या पूर्ण स्ट्रक्चरला आपण नाव काय देतोय बघा, या पूर्ण स्ट्रक्चरला आपण नाव देतोय पोलन सॅक, किंवा त्याचं दुसरं नाव मी काय सांगते, मायक्रोस्पोरेंजियम. बघा, हे जे 4 मी राऊंडेड स्ट्रक्चर दाखवले आहेत, व्हॉट इज दॅट, इट इज द पोलन सॅक, किंवा पोलन सॅकला काय म्हणायचं, मायक्रोस्पोरेंजिया. NCERTमध्ये हेच सांगितलेलं आहे. NCERT डिस्कस करतोय आता आपण, स्टेट बोर्ड आपण कंप्लीट केलेलं आहे. NCERTमध्ये हेच सांगितलेलं आहे की प्रत्येक लोबमध्ये स्टॅमेनच्या तुम्हाला काय पाहायला मिळतात, 2 पोलन सॅक पाहायला मिळतात. सो इट इज कॉल्ड ॲज अ टेट्रास्पोरेंजिएट, कारण 2 लोबमध्ये टोटल 4 पोलन सॅक पाहायला मिळतात, 4 मायक्रोस्पोरेंजिया पाहायला मिळतात. त्यामुळे या होल स्ट्रक्चरला आपण काय म्हणतोय, टेट्रास्पोरेंजिनेट. सेम थिंग तुम्हाला NCERTमध्ये सांगितलेली आहे. ओके. यानंतर मला महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला हा सांगायचा आहे की याच्यामध्ये तुम्हाला काय पाहायला मिळतं, सम ऑफ डिफरंट फंक्शन्स ऑफ दिस अँथर वॉल इज गिवन. जे वेगळे आहेत तेच एक्सप्लेन करतोय. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माझं हे लेक्चर ऐकल्यानंतर NCERTचा कंटेंट मी जिथं सांगते तिथं पण वाचलाच पाहिजे, तर तुमचं सायमल्टेनियसली स्टेट बोर्ड आणि NCERT कंप्लीट होईल. बघा, त्यांनी काय सांगितलेलं आहे, बाहेरच्या ज्या 3 लेयर्स आहेत NCERTमध्ये सांगितलेल्या आहेत. सगळ्यात बाहेर आहे इपिडर्मिस, त्यानंतर आहे एंडोथेसियम, त्यानंतर आहे मिडल लेयर. या 3 लेयरचं एकत्रित NCERTमध्ये फंक्शन काय सांगितलेलं आहे, प्रोटेक्शन टू अँथर अँड डेहिसन्स ऑफ अँथर. हे आपल्याला स्टेट बोर्डमध्ये दिलेलं नाही आहे. स्टेट बोर्डमध्ये फक्त सांगितलेलं की इपिडर्मिस प्रोटेक्टिव्ह लेअर आहे, पण त्यानंतर एंडोथेशियमचं फंक्शन, मिडल लेअरचं सांगितलेलं नाही. पण NCERTमध्ये काय सांगितलेलं आहे, आउटर 3 लेयर्स गिव्स प्रोटेक्शन ॲज वेल ॲज दे आर रिस्पॉन्सिबल फॉर डेहिसन्स ऑफ अँथर. डेहिसन्स म्हणजे ब्रेकडाऊन ऑफ अँथर, अँथरचं ओपनिंग त्याला म्हणायचं डेहिसन. हा पॉईंट तुम्हाला वेगळा लक्षात ठेवायला लागेल, जो स्टेट बोर्डला दिलेला नाही. अजून एक NCERTमध्ये करेक्शन आहे, टॅपेटम, जे स्टेट बोर्डला आपण फंक्शन बघितलं होतं, इट प्रोव्हाइड न्यूट्रिशन टू द पोलन ग्रेन ऑफ स्पोरोजेनस टिश्यू. तेच स्ट्रक्चर आपल्याला, तेच फंक्शन NCERTमध्ये पण पाहायला मिळतं. पण या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे टॅपेटमचे जे सेल्स असतात, NCERTमध्ये काय सांगितलं बघा, टॅपेटम सेल्स आर हॅव्हिंग डेन्स सायटोप्लाझम. त्याच्यामध्ये सायटोप्लाझम कसं असतं, डेन्स म्हणजे व्हेरी पॅक सायटोप्लाझम तुम्हाला पाहायला मिळतं. कशामध्ये, टॅपेटममध्ये. असं NCERTमध्ये आपल्याला एक्सप्लेन केलेलं आहे. मग NCERTमध्ये काही डायग्राम दाखवले तुम्हाला, कशाप्रकारे डेहिसनच्या लाईन्स पाहायला मिळतात, म्हणजे अँथर मॅच्युअर झाले की ओपनिंगच्या लाईन्स तुम्हाला कशा पाहायला मिळतात. 4 पोलन सॅक दाखवलेले आहेत.
वर्टिकल सेक्शन दाखवलेलं आहे, त्या पोलन सॅकलाच मायक्रोस्पोरेंजिया म्हणलेलं आहे. या पोलन सॅकमध्ये किंवा मायक्रोस्पोरेंजियामध्ये काय असतो तर जो टिश्यू असतो त्याला म्हणतो आपण स्पोरोजिनस टिश्यू. NCERTमध्ये ते सांगितलेलं आहे की स्पोरोजिनस टिश्यूमधला जो प्रत्येक सेल आहे तो काय तयार करू शकतो पुढे जाऊन मायक्रोस्पोर टेट्राइड. त्यामुळे जो सिमिलर पार्ट आहे तो मी इथं परत एक्सप्लेन केलेला नाही, फक्त जो वेगळा पार्ट आहे NCERTमधला तो तुम्हाला या ठिकाणी मी लिहिलेला आहे, तो फक्त आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. त्यामुळे NCERT असं टायटल देऊन मी खालच्या साईडला तुम्हाला हा पार्ट एक्सप्लेन केलेला आहे. ठीक आहे. आता पहा याचं पुढचं जे कंटिन्युएशन आहे, याचं जे पुढचं कंटिन्युएशन आहे ते आपण नेक्स्ट लेक्चरला कंटिन्यू करणार आहे. सो टुडे वी ऑफ फिनिश TS ऑफ अँथर फ्रॉम स्टेट बोर्ड ॲज वेल ॲज फ्रॉम द NCERT. याच्यामध्ये फार काही डिफरन्स NCERTमध्ये नाही आहे, फक्त NCERTमध्ये तुम्हाला लेअरची फंक्शन दिलेली आहेत स्पेसिफिक, ती स्टेट बोर्डला दिलेली नाहीत. हा डिफरन्स तुम्ही इथं क्लिअर करा. नेक्स्ट लेक्चरला मी काय करणार आहे, कशाप्रकारे मायक्रोस्पोर मदर सेल किंवा पोलर मदर सेल आपल्याला तयार झालेले पाहायला मिळते स्पोरोजिनस टिश्यूमध्ये, हाऊ दे आर नाव गोइंग टू फॉर्म दी मायक्रोस्पोर टेट्राइड, हे सगळं आपण नीट डिटेल पुढच्या लेक्चरला पाहणार आहोत. ठीक आहे. सो टुडे वी ऑफ फिनिश दिस लेक्चर. जर काही तुम्हाला डाऊट्स असतील तर तुम्ही कधीही मला कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर स्क्रीनशॉट घ्या. या ठिकाणी आपण हे लेक्चर स्टॉप करतोय. सो वी हॅव कम्प्लीटेड हिअर TS ऑफ अँथर.